प्रसंग 14वा. श्री गणेशाय नमः. या परी कृष्ण पत्नी रामे प्रबोधिली वचने, रुक्मिया दिधला सोडोनी. विरूपपणे सलज्ज दीनहीन गेली कळा, वीर्य शौर्य मुकला बळा. केवी मुख दाखवू भूपाळा, भीमकबाळा न सुटेची. पित्याने म्हणितले नपुंसक, त्या वचनाचे थोर दुःख. दाविता विरूपतेचे मुख, सकळ लोक हांसती. प्रतिज्ञा करुनी वाहिली आण, रणी विभांडोनी श्रीकृष्ण. भीमकी आणीन मी जाण, तोही पण सिद्धी नपवेची. तोही पण सिद्धी न पवेची. या लागी न वचे कौंडिन्य पुरा, लाजा राहिला बाहिरा. उभवोनी भोजकट नगरा, वस्तीसी थारा. तेने केला रुक्मिया सोडिल्या उपरी, यादवांच्या दळभारी. लागलिया निशाण भेरी, जय जयकारी गर्जती. या परी रणांगणी, जिनोनी महावीर श्रेणी. कृष्णे आणिली रुक्मिणी, अति विंदानी लाघवी. कृष्ण निघाला वेगेसी, आला प्रभास क्षेत्रासी. तेथे पूजोनी सोमनाथासी, दुसे चौपाशी दिधली. पाहोनी सावकाश वाडी, कटक उतरले निरवडी. हट चोहट परवडी, घडामोडी वस्तूंची. राजे प्रजा देश देशिक, नगर नागरिक लोक. उपायने जी अनेक, येती सन्मुख घेऊनी. जिनोनी सकळीका रायांसी, विरूप करुनी रुक्मियासी. कृष्णे नेले नोवरीसी, भीमकासी श्रुत झाले. एकोनी झाले अत्यंत सुख, जीवी न समाये हरिख. मज तुटला आदी पुरुख, भाग्य चोख भीमकीचे. मज पासुनी दोघा जन्म, परी दोहींचे भिन्न कर्म. भीमकी पावली पुरुषोत्तम, विरूप कर्म रुक्मिया. रुक्मिया निंदी कृष्णासी, तेनेची कर्मे वैरूप्य त्यासी. भीमकी भावार्थ कृष्ण चरणासी, अर्धांगासी पावली. आपला भावार्थची जाण, कृष्ण प्राप्तीसी कारण. या वेगळे शहाणपण, केवळ जाण दंभार्थ. याची लागी निज भावेसी, शरण जावे श्रीकृष्णासी. भीमकी अर्पुनिया त्यासी, ऋषिकेशी भजावे. पाचारून शुद्धमतीसी, वृत्तांत सांगितला तियेसी. येरी म्हणे राहावा श्रीकृष्णासी, कन्यादानासी विधी करू. कन्यादानाचे निमिसे, कृष्ण पूजू सावकाशे. पांचा पंचकाचे फिते लपिसे, अनायासे मन नीवे. भीमक निघाला वेगेसी, ठाकोनी आला प्रभासासी. लोटांगण श्रीकृष्णासी, निज भावेसी घालित. त्राही त्राही जी दातारा, नेत्री अश्रूंची या धारा. कृपा उपजली कृष्णवीरा, वेगे समोरा धाविन्नला. उचलोनिया वेगेसी, हृदयी धरी ऋषिकेशी. येरे मिठी घातिली कंठेसी, भावार्थेसी मिसळला. जीवींच्या जीवा झाली भेटी, काही केलिया न सुटे मिठी. बाप कृपाळू जगजेठी, पूर्ण दृष्टी पाहिला. सच्चिदानंदे झाला तृप्त, सबाह्य देखे कृष्णनाथ. फिटला आरतीचा मनोरथ, कृतकृत्यार्थ पै झाला. मग म्हणे जय जय चक्रपाणी, माझे भाग्य ते रुक्मिणी. विनटली तुझ्या चरणी, कुलतारिणी चिद्दंगा. शुद्ध करीत दोही कुळा, जेवी प्रवाह गंगा जळा. तेवी जन्मली हे बाळा, सकळ कुळा उद्धार. श्रद्धा शांती निवृत्ती भक्ती, हे भीमकी निजमूर्ती. तुझ वोपिली श्रीपती, एक विनंती परिसावी. वीर्य शौर्ये भीमकी हरण.
करिता न लगे अर्धक्षण. आता विधियुक्त कन्यादान पाणी ग्रहण करावे, हेची विनंती गरुडध्वजा. 4 दिवस माझी पूजा, अंगीकारावी अधोक्षजा. दास मी तुझा निज भावे, एका श्रीकृष्ण विंदान. भक्ताधीन होय आपण, भीमकीचे पाणी ग्रहण. भावे जाण करीतसे, होते श्रीकृष्णाचे मनी. जे संभ्रमे परणावी रुक्मिणी, देवकी सुभद्रादी आणोनी. महोत्सव करावा, हेची भीमकीच्याही चित्ती. सोहळेनी वरावा श्रीपती, हळदी लाविन आपुले होती. बोहल्या प्रती बैसोनी, दोघांचीही परती कर. भीमक बोलिला नृपवर, कृष्णासी मानले उत्तर. हर्षे निर्भर भीमकी, कृष्ण म्हणे ज्येष्ठ माझा. दादोजीस विनंती कराजा, राम नमस्कारी राजा. चरण ओजा धरी येले, कृष्णासी म्हणे बळीभद्र. होसी कार्यार्थी अति चतुर, रामे उठवूनी नृपवर. थोर सन्मान त्या केला, राजा म्हणे गा श्रीहरी. माझा आश्रम पवित्र करी, आपुल्या दासा ते उद्धरी. कौंडिन्यपुरी त्वा यावे, भीमकी म्हणे एक ताता. भाग्ये पावलासी कृष्णनाथा, मागे सरो नको सर्वथा. गृह ममता सांडावी, सर्व सामग्री जीवे भावेसी. आवडी आणावी कृष्णापासी, भावे पूजिल्या ऋषिकेशी. सकळ कुळासी उद्धार, वचना मानवला बळी देवो. एकोनी हंसिन्नला देवाधिदेवो, पाणी ग्रहण मूळ माधवो. मुनींचा ठावो लग्नासी, भीमक म्हणे कळले बीज. कृष्ण पूजने आमचे काज, धन्य धन्य माझी आत्मज. श्रीकृष्ण निज बीज पावली, इच्या वचनाचे महिमान. पाहता बुडोनी ठेले मन, वचने पळविला अभिमान. मी तू पण उडविले, बाप माझे भाग्य थोर. कृष्ण परब्रह्म साचार, भीमकी योगे चराचर. ब्रह्माकार पै चाले, अवचटे श्रीकृष्ण चरणी. वंशींचे विनटलिया कोणी, तोची सकळ कुळांते तारुणी. परब्रह्म भुवनी नांदवी, एषा सुखाचेनी हरिखे. राजा बोलिला निजमुखे, वचन भीमकीचे कौतुके. आवश्यक मानिले, सेवक पाठविले नगरासी. वैभव सामग्री वेगेसी, नगर नागरिक वासी. मूळ माधवासी आणावे, सवेची विनवी श्रीकृष्णासी. मूळ पाठवा जी द्वारकेसी, देवकी आणि वसुदेवासी. सोहळ्यासी आणावे, भाव जाणोनी मानसी. संतोषला ऋषिकेशी, मूळ पाठविले द्वारकेसी. सकळिकांसी सोहळिया, पाचारुनी विश्वकर्म्यासी. आज्ञा दिधली मंडपासी, मूळ माधवी अति विशेष. शोभा चौपाशी आणावी, मूळ माधवी अद्यापवरी. वृक्ष मात्र मंडपाकरी, कृष्ण आज्ञा पै तरुवरी. अजुनी वरी पाळिजे, मूळ माधवा आला परी. शोभा देखोनी साजिरी, संतोषला श्रीहरी. निज परिवारी उतरला, तीर्थस्थान केले सहजी. मूळ माधवा माधव पूजी, पूजा विधी सांगिजे द्विजी. पुण्यपूजी ऋषीश्वरी, भीमकी दिधला भीमकापाशी. थोर उल्हास झाला त्यासी, कन्या नेली निजमंडपासी. ऋषिकेशी केळवला, कौंडिन्यपुरींची आई ती. सकळ सामग्री संपत्ती, घेऊन आली शुद्धमती. भावे श्रीपती पूजावया, कृष्ण रुक्मिणींचे देख. पहावया विवाह सुख, नगर नागरिक लोक. आले सकळीक उल्हासे, थोर उल्हास श्रीकृष्णासी. मुळे पाठविली रायांसी, कुरु संजय
कैकयासी सोयरियांसी निज लग्ना कृष्ण विवाह मनोहर पाहो आले जी सुरवर शिवशांभव यक्ष किन्नर नारदादी वैष्णव वराड निघाले द्वारके बाहेरी गणेश चढिन्नला उंदरावरी अग्रपूजेचा अधिकारी निर्विघ्न करी लग्नासी सिंहे पसरिली जा भाडे दुर्गा येऊनी त्यावरी चढे मुक्तकेश खांडे उघडे तेही पुढे निघाली वेगे आल्या अष्टमातृका एकी चढिन्नली वृच्छिका वाराही ते सुकर मुखा वराड देखा निघाले नेणती वराडिनी चरवटा स्थूल उदर दांत थोटा उंदिरी चढोनी लुटलुटा ढेर पोटा का आला विक्राळ सिंहाचे जा भाडे वाईले हाती खांडे उघडे कोण बोलाविली वराडे अवघ्या पुढे निघाली रोडके आंग चढे वृच्छिका कोणे बोलाविली हे चंडिका फजितीचे वराड देखा सुकर मुखा का आली एसियांसी नेता वराढे व्याही हांसती रोकडे यांसी राहवा मागिले कडे वराड पुढे चालो द्या मिळोनी पांचा पंचकांची मेळा निंदू लागल्या त्या बरळा कोपला गणेश मातृकांचा मेळा तात्काळ देखा रुसलिया गणेशे केले गाढे ठाई ठाई मोडती गाडे रथींचे पांगुळले घोडे वराड पुढे चालेना कोपलिया महामातृका शीतज्वर सोडिला देखा दुर्गा सोडी विषुचिका हगी ओकी देखा सुटली ओकाओकी वऱ्हाडणी एकी म्हणती पाणी उठली माशांची गोंगाणी सावली पोहाणी घालिती कृष्णासी लग्नाची अति गोडी म्हणे का न येती द्वारकेचे वराडी मार्गी काही पडली आडी दूत तांतडी पाठविले दूत सांगती श्रीहरी वराडनींसी लागली शारी खटखटा वाजती दांतोरी रथी कुंजरी न बैसवे बहुता झाली विषुचिका गाडे निशेष सोडले देखा तुटी झाली रथांचे आंखा घोडे देखा पांगुळले कृष्ण म्हणजे अबला मूर्खा उपहासिले विनायका शोभल्या महामातृका दुर्गा देखा कोपली कृष्णे स्तविला विनायक दिधले सारखेच मोदक सुखिया झाला गणनायक विघ्ने देख निवारिली सुख सेवया कुमकुम रेखा कृष्णे पूजली अंबिका सन्मानुनी महामातृका मंडपी देखा स्थापिल्या वऱ्हाड पातले गजरे वाजती नाना परींची तुरे नरनारी अलंकारे केले साजरे रथगज श्रीकृष्णाची जे निज जननी देवकी बैसली सुखासनी करवली सुभद्रा बहिणी गजारोहिणी मिरवती ज्येष्ठ बंधूची जे राणी रेवती कृष्णाची वोहिनी यादवांच्या वऱ्हाडीनी अनर्घ्यलेनी लेईल्या उग्रसेन वसुदेवा समान दोघा एक सारखाची मान वराड दाटले संपूर्ण भेरी निशाणे गर्जती दोही मंडपी झाली प्रतिष्ठा होम दिधला हव्य वाटा द्विज पूजिले बरविया निष्ठा वस्त्रे ज्येष्ठा अर्पिली आईती केली शुद्धमती भीमके आणली सेवती नोवरा अभ्यंतरी श्रीपती यादव पंक्ती बैसल्या समाधी सुखतेची आसन मुक्तमंडित चौक जाण बैसावया श्रीकृष्ण भीमके विंदान मांडिले चारी पुरुषार्थाची चवाई तेची आसन त्यावरी पाही पुजावया निज जावई
भीमकठाई तिष्ठत म्हणती आचार्य सावधान शब्द सांडून धरा मौन वर वरिष्ठ श्रीकृष्ण फल संपूर्ण त्या हाती पाहता श्रीकृष्णाचे रूपडे अरूप रूपे कृष्ण चहूकडे विस्मये भीमक झाले वेडे मागे पुढे कृष्ण देखे अनंत रूपे यादवपती कैसेनी मी पूजू श्रीपती पूज्य पूजकता वृत्ती हेही स्थिती नाठवे केवळ प्रपंच ते वराड परी भीमकाचे भाग्यवाड परत परमार्थाचे कोड वराड गोड त्या झाले उदक घाली शुद्धमती चरण प्रक्षाळी नृपती तीर्थे चरण तीर्थ मावती कृष्ण पद प्राप्ती दुर्लभ कृष्ण कपाळा पावे कोण तेथेही सप्रेम चंदन भीमके अर्पिली शुद्ध सुमन कृष्ण भजन निज भावे शुद्ध सत्वांचे वीरजांबर चिद्रत्नांचे अलंकार भीमके अर्पुनिया अपार कृष्ण वरावर पूजियेला भीमक गौरवी व्याही व्याही रूपे देखे कृष्णासी भूतमात्री ऋषिकेशी निजवृत्तीसी ठसावला वृद्ध परंपरा ऐसी आहे वरचरण उटी वोह माये शुद्धमती येऊनी लवला आहे वदन पाहे कृष्णाचे मुकुट कुंडले कौस्तुभ माळा झळकत पितांबर मेखळा देखोनिया घन सावळा दोही डोळा निवाली जणी लागेल बाह्य दृष्टी म्हणोनी घेतली इटी मीठी लिंब लोण उठा उठी करी गोरटी निज भावे कृष्ण चरणी लाविता हळदी अहम भावेसी ठकली बुद्धी लाज विसरली त्रिशुद्धी मितू उपाधी नाठवे ज्याचे चरणींचे रजकण शिववीरींची आपण वंदिता ती सांडुनी गुण ते कृष्ण चरण पावली अक्षवाणे करीत आरती कृष्ण प्रभा दीप दीप्ती कृष्णी लागलिया परमप्रीती चित्तवृत्ती तद्रूप चिचक्ती न सोडी चिन्मात्रा तेवी कृष्णा धाकुटी सुभद्रा माणिक मौक्तिके रत्नहारा दिव्यांबरे दीधली शुद्धमती म्हणे देवकीसी धन्य धन्य म्हणे तुमची कुशी जेथे जन्मला ऋषिकेशी म्हणूनिया पायांसी लागली मग पूजिली यथाविधीसी वस्त्रे भूषणे दीधली तीसी जगन्निवास जन्मला कुशी मान्य सकळांसी या लागी एव भीमक आणि शुद्धमती विनीत होऊनी सर्वांप्रती वस्त्रे भूषणे अर्पिती सोयरा श्रीपती जोडिला सावधान आचार्य म्हणती झाली रुखवताची आईती संतोषली शुद्धमती भावे श्रीपती प्रार्थिला कृष्ण परमात्मा भव्य मूर्ती आवरण पूजा यादव पंक्ती लावल्या स्वप्रकाश वाती शुद्धमती सावध तळी त्रिगुणाची आडणी त्यावरी ताटाची मांडणी वाढिताती नवजणी खूत खावणी जाणोनी एका रुखवताची स्थिती वाढीतसे शुद्धमती जे जे धाले कृष्ण पंक्ती क्षुधा पूढती त्या न लगे झळकती भावार्थाची ताटे जडित चतुर्विध चोखटे स्वानंद रसे भरिली वाटे वोतू काठे नेणती खाणीवा खुडीवा तोडीवा त्रिगुण गुणांच्या सोलिवा शाखा वाढिती स्वानुभवा हाव भावा फोडनिया एके पचली गोडपणे एके सप्रेम सलवणे एके नुसती अलवणे बरवेपणे मिरवीती एके सबाह्य आंबटे एके अर्धकाची तूरटे एके बहुबीजे कडवटे एके तिखटे तोंडाळे एके हिरवी
करकरीते एके परिपक्वे निश्चिते एके जारसे कचकचिते एके स्नेह देठींहुनी सुटली वाळल्या अनुताप काचरिया वैराग्य तळणे अरुवारिया राजसा वाढल्या कोशिंबिरिया नाना कुसरी राईती मुखी घालिता अति तिखटी नाकी तोंडी धूर उठी कुसुमुसुनी कपाळ पीती दुसरेनी गोष्टी न करवे एके वाळोनी कोरडी तोंडी घालिता कुडकुडी त्याची अनारिसी गोडी बहु परवडी स्वादाची वळवटाची नवलपरी एके पोकळे अभ्यंतरी एके वर्तुळे साजिरी सुमनाकारी पैक एक परवडी दावी यादवराया सूक्ष्म सेवेच्या शेवया मोडो नेदी सगळिया अति सोज्वळिया सतारा शेवया वळिल्या अति कुसरी असार केवळ सांडिले दुरी घोळिल्या क्षीरसागरी चवी जेवणारी जाणजे अत्यंत लाडे वळिले लाडू विवेक तीळ वियाचे जोडू सुरसरसे रसाळ गोडू चवी निवाडू हरी जाणे पापड भाजिले वैराग्य आगी तेणे ते फुगले सर्वांगी म्हणून या ठेविले मागिले भागी नखे सवेगी पीठ होती उकलता नुकलती आंतल्या आंत गुंडाळती तापल्या तेले तळी जेती कुडी आयती कुरवडिया भीमकी प्रिय भावी श्रीपती सांडया न करीच शुद्धमती जाणे रुद्धाचार रीती परमप्रीती बोहरांची त्रिगुण त्रिकुटी पचली पाही भोकरे खारली ठाईंच्या ठाई कृष्ण रंगे रंगली पाही आले ठाई ठेविले पूर्ण परिपूर्ण पुरिया सबाह्य गोड गुळवरिया क्षीरसागरींच्या क्षीरधारिया इडुरिया सुकुमारा सफेद फेणिया पदरोपदरी शुद्ध शर्करा भरली भरी अमृतफळे ठेविली वरी अभेद खारी वाढिल्या नुसधी गोडियेची घडली तैसी खांडवी वाढिली गगनगर्भीची काढिली घडी मांडिली मांडियाची स्नेह देठी हुनी सुटली अत्यंत परिपाके उतटली वनिता हाती हुन निष्ठली फळे घातिली शिखरिणी अत्यंत सूक्ष्म आणि याळे तांदुळा वेळिले सोज्वळे सोहम भावाचे ओगळराळे भावबळे भारी येले खाली न पडता शीत न माखता वृत्तीचा हात ओगळराळा भरिला भात न फुटत वाढिला अन्ना वरिष्ठ वरान्न विवेके कोंडा काढिला कांडोन अवघ्यावरी वाढिले जाण वरी वरान्न स्वादिष्ट लेयपेय चोष्य खाद्य भक्ष्यभोज्य जी प्रसिद्ध षडरसांचे हे स्वाद केले विविध उपचार जिव्हा चाटून जे घेड जे लेय त्या नाव म्हणीजे घटघटोनी प्राशन कीजे पेय बोलिजे तयासी रस चोखून घेईजे बाकस थुंकोनी सांडिजे योग्य त्या नाव बोलिजे खूण जाणिजे रसाची अग्नी उदक लवणे विण जे खावया योग्य जाण खाद्य म्हणती विचक्षण केले लक्षण सूपशास्त्री क्षीरभात या नाव अन्न भोजया ते म्हणती जाण रोटी पोळी आणि पक्वान्न भक्ष्य जाण या नाव एसी षडरसांची गोडी ताटे वाढिली परवडी चाखो जाणती ते गोडी
निज आवडीचेनी मुखे कृष्ण स्वादासी जाणता जाण अवघिया आणिले गोडपण या लागी वाढिले वरी लवण अपूर्णते पूर्ण करावया नाही श्रद्धेची जया भूक अंगी अश्रद्धेचे असुख गोडतेची म्हणती वीख थुंकोनी देख सांडिती कृष्ण पंक्तीची आवडी श्रद्धा क्षुधा जया गाढी ग्रासोग्रासी अधिक ग्रासोग्रासी अधिक गोडी हे परवडी त्या लागी कृष्ण पंक्ती नाही उणे जेविता जेविते जाणती खुणे उचलेपणे वाढिती जाणे सावध म्हणजे शुद्धमती कृष्ण देखो निया डोळा जीवा जीवन देती चपळा चतुर्विध सुपरी मळा येळा वाळा उदादी चतुर्विधा चारी मुक्ती शुद्धमती पुढे राबती जे जे पाहिजे जिये पंक्ती ते ते देती ठाई पहिले वाढिले तव जणी पूर्ण करीती चौघी जणी एका जनार्दन भोजनी अतृप्त कोणी राहो नेदी इति श्रीमद्भगवते महापुराणे दशमस्कंधे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे रुखवत वर्णनाम चतुर्दशः प्रसंगः श्री गोपाल कृष्णार्पणमस्तु।